तो सगळी लिडरशीप आमच्या विनयबाईन घेऊन यूथ जे असलेले आमगेले एड्युकेटेड अनएम्प्लॉयड यूथ ह्या युथांनी हो सावर्डेचो विजय केल्लो आसा. मराठीमध्ये सांगतो की जे अनएम्प्लॉयड एड्युकेटेड यूथ आहे त्या युथांनी सगळ्यांनी हा विजय मिळवून दिलेला आहे. त्या विजयाची सगळे म्हणजे आमचे जे पळय मतदार आसा न्ही सावर्डेचे जॉब स्कॅमाचो परिणाम हो ना जॉब आम्ही आता दितले जॉब स्कॅम म्हणते वेगळे. राज्यातल्या एकूण निकालावरती कशा पद्धतीने बघताय अद्याप चित्र स्पष्ट नाही. चित्र आता ऍक्च्युअली सावर्डेचं आपण बघितलेलं आहे. संपूर्ण गोव्यात बीजेपीचे 21 सीट येणारच येणार आणि त्यामुळं आपण बघितलेलं आहे की बीजेपीला लोकांनी कौल दिलेला आहे. तुम्हाला बाकी कुणाचाही सपोर्ट घ्यावा लागणार नाही असं वाटतं. सध्याची परिस्थिती तशी आहे पण गरज पडली तर सगळे ते आमचे जे लिडर्स आहेत टॉप लिडर आहेत ते डिसिजन घेणार. खरें म्हणजे हो सावर्डेच्या जनतेचो विजय आसा आणि आमी थंय आमच्या भितर मंत्रिमंडळान आशिल्लो कॅबिनेट मिनिस्टराक आमी डावलून हांगसर समाजा भितर काम करपी गणेश गांवकाराक पार्टीन तिकेट दिल्ली आनी सगळे पक्षाचे प्रामाणीक कार्यकर्त्याचे फाटल्यान उबे रावले. कारण थोडे पंच सरपंच विकले गेले वले 5 लाख 10 लाख पावणी चलताली तरी आसतना आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षा बरोबर रावले गणेश गांवकारा बरोबर रावले आणि हो सामान्य जनतेचो विजय आसा. सावर्डे मतदारसंघाचो विजय आसा. लोक आशेन पळयता गणेश गांवकारा कडेन फुडले एम्प्लॉयमेंट आनी डेव्हलपमेंटा खातीर. ताणें तशें 2000 ज्याने जसे गणेश गावकरने हा विजय प्राप्त केला आहे तो सावर्डे जनतेचा विजय आहे. प्रामाणिक कार्यकर्त्याचा विजय आहे. कारण जे कॅबिनेट मंत्री होते त्यांना आम्ही डावलून पक्षाने गणेश गावकरला माजी आमदाराला तिकीट दिली होती आणि तरी असताना एवढे असताना सुद्धा त्या माणसाने पैसे भरपूर खर्च केले. पंच सरपंच विकत घेतले तरी असं आमचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे गणेश गावकर बरोबर राहिले. त्यामुळे 4000 पेक्षा जास्त लीड घेऊन आज आम्ही सावर्डे मतदारसंघात विजय प्राप्त केला. हा सावर्डे जनतेचा विजय आहे. तुम्ही सांगा तुम्ही पण बोला की मराठी घ्या. मराठी कोण तू घेतला मराठी दिलाय ऐका ना